राज्य आयोग आणि केंद्रीय आयोग याबाबत थोडीशी सुरुवातीची माहिती घेतली। जिल्हा मंचाचं कार्यक्षेत्र आहे 20 लाखांपेक्षा जिथे वस्तूचं किंवा सेवेचं मूल्य कमी असेल, म्हणजे 20 लाखांपेक्षा जास्त नाही, अशा वेळेस आपल्याला जिल्हा मंचाकडे तक्रार करावी लागते। जिथे 20 लाखांपेक्षा अधिक आहे रकमेचं वस्तू किंवा सेवेचं मूल्य असेल किंवा वाद उपस्थित झाला असेल, त्यावेळेस आपल्याला राज्य आयोगाकडे तक्रार करावी लागते। आणि ज्या वेळेस 1 करोडपेक्षा जास्त आपल्याला जर वस्तूचं किंवा सेवेचं मूल्य असेल तर आपल्याला केंद्रीय आयोगाकडे तक्रार दाखल करावी लागते। म्हणजे जिल्हा मंचाचं काय कार्यक्षेत्र 20 लाखांपेक्षा जास्त नाही असं, राज्य आयोगाचं 20 लाख ते 1 कोटी रुपये आणि केंद्रीय आयोगाचं 1 कोटीपेक्षा जास्त। तर बाकीच्या कोर्ट्सपेक्षा ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत येणारे जे तक्रार निवारण माध्यम आहे ती वेगळी का आहेत? त्याचं कारण असं आहे की भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये एक तर तिथे वाद उपस्थित झाला, भारतीय न्यायव्यवस्थेकडे आपण जर आपला वाद तिथं शमवण्यासाठी घेऊन गेलो तर तिथे एक तर ते खर्चिक स्वरूपाचे आहे आणि खूप विलंब लागू शकतो। त्यामुळे ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गतच 3 तक्रार निवारण माध्यमे स्थापन करण्यात आली। पहिला जिल्हा मंच, दुसरा राज्य आयोग आणि तिसरा केंद्रीय आयोग। तर आपण आज पाहणार आहोत जिल्हा मंच। जिल्हा मंचाचं कार्यक्षेत्र असणार आहे जे आपल्याला माहित आहे 20 लाखांपेक्षा जास्त नाही असेल। 20 लाखांपेक्षा जास्त नाही असे हे पैशांच्या बाबतीतलं अधिकार क्षेत्र असणार आहे। म्हणजेच काय, एखादी वस्तू आहे समजा जिचं मूल्य आहे 16 लाख किंवा 17 लाख, तर ती आपल्याला त्या वस्तू संदर्भात काही तक्रार असेल तर आपल्याला जिल्हा मंचाकडे तक्रार दाखल करावी लागते। किंवा सेवा एखादी कुठली तरी घेतली आपण आणि त्याचं मूल्य 20 लाखांपेक्षा कमी असेल तर आपल्याला तक्रार कुठे दाखल करावी लागते? जिल्हा मंच। हाच मुळात सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे जिल्हा मंचाचं जेव्हा आपण घेतो तेव्हा। तर याची रचना कशी आहे बघा। जिल्हा मंचाची रचना इथे 3 सदस्य आहेत। जिल्हा मंचामध्ये 3 सदस्य आहेत। तर पहिला असणार आहे अध्यक्ष। अध्यक्षाची नेमणूक करत असताना तो अध्यक्ष एक तर जिल्हा न्यायाधीश म्हणून त्या व्यक्तीने काम केलं पाहिजे किंवा त्या व्यक्तीची पात्रता जिल्हा न्यायाधीश म्हणून निवड होण्याची पात्रता त्याच्यामध्ये असणं पाहिजे किंवा त्या व्यक्तीने आधी जिल्हा न्यायाधीश म्हणून काम केलेलं असणं गरजेचं आहे। या 3 पात्रता त्यामध्ये असतील म्हणजे या 3 पैकी एक आहे तर त्याची जिल्हा मंचाचा अध्यक्ष म्हणून नेमणूक होऊ शकते। उरलेले 2 असणार आहेत ते सदस्य आहेत। तर त्या सदस्यांची पात्रता काय, तर त्या सदस्यांना वेगवेगळ्या विषयाचं ज्ञान पाहिजे। ते विषय म्हणजे कुठले? कायदा, अर्थशास्त्र, विज्ञान, व्यापार, हिशेब, कारखानदारी, सामाजिक प्रशासन आणि सामाजिक व्यवहार या प्रश्नांची त्यांना जाण हवी असणं गरजेचं आहे। प्लस त्यांच्याकडे सचोटी असणं गरजेचं आहे, आदर्शपणा असणं गरजेचं आहे, तरच त्यांची नियुक्ती जिल्हा मंचाचं सदस्य म्हणून होऊ शकते। तर या 2 सदस्यांपैकी एक सदस्य ही महिला असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच जिल्हा मंचाचे पूर्णपणे रचना व्यवस्थितपणे साकार करण्यात येईल। दुसरं आहे जिल्हा मंचाचं या लोकांची निवड कोण करते? या लोकांची निवड करत असते एक समिती। या समितीचे अध्यक्ष असतात राज्य आयोगाचे अध्यक्ष, दुसरे राज्य ग्राहक खात्याचे सचिव, तिसरं राज्य कायदा खात्याचे सचिव। आणि ही समिती आपला निर्णय राज्य सरकारकडे पाठवते आणि त्यानंतर राज्य सरकार या व्यक्तींची नेमणूक त्या पदावर करते। जिल्हा मंचाचा प्रत्येक सदस्याचा कालावधी असतो 65 वर्ष किंवा 5 वर्ष। म्हणजे एखादा सदस्य 60व्या वर्षी अपॉइंट झाला तर त्याला फक्त 5च वर्ष मिळणार। समजा एखादा सदस्य किंवा अध्यक्ष जर 50व्या वर्षी नियुक्ती झाली त्याची त्या पदावर तर त्याला फक्त 5 वर्षांचा कालावधी मिळणार, न की त्याने 65 वर्षापर्यंत काम करावं। म्हणजे 5 वर्ष किंवा 65 वर्ष जो काळ आधी पूर्ण होईल त्यावेळी त्याची नियुक्ती म्हणजे म्हणजे त्याला काय म्हणतात आपण, काम त्याने थांबवणं तिथं गरजेचं आहे। त्या पदावरून त्याने पायउतार होणं गरजेचं आहे। त्यानंतर आहे त्यांना वेतन भत्ते वगैरे कोणते मिळणार आहेत, राज्य सरकार जसं ठरवेल त्यानुसार त्यांचे भत्ते त्यांना मिळणार आहेत।
पुढचं अधिकार क्षेत्र, जे अधिकार क्षेत्र आपण पैशाच्या बाबतीत पाहिलंय, 20 लाखांपेक्षा जास्त नाही असे सेवा किंवा वस्तू यांचं मूल्य, सेवा किंवा वस्तूंचं मूल्य 20 लाखांपेक्षा जास्त नाही, अशा वेळेस तिथे आपल्याला तक्रार दाखल करायची असेल तर जिल्हा मंचाकडे तक्रार दाखल करावी लागणार आहे. पुढचं आहे, ज्या वेळेस कुठे तक्रार नेमके दाखल कुठे करायचे. समजा एक व्यक्ती आहे ए नावाचा, त्याने वस्तू घेतली आहे, तो सोलापूरचा आहे आणि त्याने वस्तू घेतली आहे मुंबईमधून बी या व्यक्तीकडून. ओके, मुंबईमधून बी या व्यक्तीकडून. तर त्याला तक्रार अर्ज दाखल करता येईल सोलापुरात किंवा मुंबईमध्ये, किंवा जिथे वाद उपस्थित झाला, मुंबईतच वाद उपस्थित झाला त्यामुळे तिथे तो वाद उपस्थित करून तिथल्या न्यायालयात कन्झ्युमर कोर्टामध्ये तो तक्रार अर्ज दाखल करू शकतो. जर ज्या ठिकाणी अंशतः किंवा पूर्णतः तक्रार अर्जासंदर्भातल्या काहीच घटना घडल्या नसतील त्या ठिकाणी तुम्हाला तक्रार दाखल करता येते. या ठिकाणी सोलापूर आणि मुंबई पाहिला, परंतु पुण्याचा या घटनेशी काही संबंध आहे का? नाही. त्यामुळे या दोघांना जर काही वाद उपस्थित झाला तर पुणे या कार्यक्षेत्रात त्यांना तक्रार अर्ज दाखल करता येत नाही किंवा तिथे म्हणणं मांडता येत नाही. तर सोलापूर किंवा मुंबई या ठिकाणीच त्यांना त्यांचा वाद उपस्थित झाला तर तिथे त्यांना पुढची कार्यवाही करण्यात. पुढचं आहे कलम 12, तक्रार अर्ज सादर करण्याची पद्धती. आता मुळात प्रश्न असा निर्माण होतो की तक्रार अर्ज दाखल कोणाला करता येतो. आपल्याला माहित आहे, एक अशी व्यक्ती ग्राहक, दुसरं राज्य सरकार किंवा केंद्र सरकार, तिसरं ग्राहकांचे कायदेशीर वारस आणि चौथं जिथे एक किंवा एकापेक्षा जास्त ग्राहक असेल त्यावेळेस त्या सर्वांच्या संमतीने असं कार्यक्षेत्र निवडण्यात येईल आणि त्यानुसार त्यांना तक्रार अर्ज दाखल करता येईल. पुढचं आहे कार्यपद्धती, कलम 13, म्हणजे तक्रार अर्ज मिळाल्यापासून कार्यपद्धती कशी अनुसरायची आणि काय पुढची कार्यवाही कशी करायची. तर ज्या वेळेस एखादा तक्रार अर्ज दाखल होईल जिल्हा मंचात तर तो तक्रार अर्ज दाखल झाल्यानंतर जो कोणी विरुद्ध पक्षकार आहे त्याला त्या तक्रार अर्जाची प्रत दिली जाते. तक्रार अर्जाची प्रत त्याला मिळाल्यापासून 30 दिवसांच्या आत त्याने त्यावर लेखी म्हणणं देणं गरजेचं आहे. लेखी म्हणणं देणं गरजेचं आहे. समजा 30 दिवसात त्याला तक्रार अर्जावर लेखी म्हणणं देता आलं तर अतिरिक्त अशी 15 दिवसांची त्याला मुदत दिली जाते. त्या दिवसात त्याने तक्रार अर्जावर स्वतःचं लेखी म्हणणं देणं गरजेचं आहे. हा पहिला क्लॉज. दुसरा क्लॉज बघा, जर तक्रार अर्जातील वाद जर मान्य असेल विरुद्ध पक्षकाराला तर तो वाद तिथंच सामंजस्याने मिटवण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु जर विरुद्ध पक्षकारांनी त्या तक्रार अर्जातील उपस्थित केलेले वाद जर त्याला अमान्य असतील त्यावेळेस जिल्हा मंच पुढील पद्धतीनुसार त्यांची कार्यवाही करेल. पुढे काय पद्धत आहे बघा, तर जो काही तक्रार अर्जात नमूद केलेल्या वस्तू संदर्भातला काही दोष असेल तर तो दोष प्रयोगशाळेकडे पाठवण्यात येईल. जो काही वस्तूतला दोष आहे तो निरीक्षणासाठी किंवा परीक्षणासाठी प्रयोगशाळेकडे पाठवण्यात येईल. परंतु त्यापूर्वी तक्रार अर्जदाराला, म्हणजे ज्याने तुम्ही तक्रार दाखल केली त्या व्यक्तीला थोडीशी रक्कम डिपॉझिट म्हणून जिल्हा मंचाकडे भरावी लागेल. त्यानंतर जिल्हा मंच त्या वस्तूचा नमुना घेऊन प्लस ती रक्कम, डिपॉझिट केलेली जी रक्कम आहे ती रक्कम आणि ती वस्तू दोषासंदर्भातली असलेली वस्तू ती वस्तू प्रयोगशाळेकडे परीक्षणासाठी पाठवली जाते. लक्षात येते. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे, प्रयोगशाळेकडे जेव्हा ती वस्तू आणि डिपॉझिट केलेली रक्कम पाठवली जाते त्यासोबतच जिल्हा मंच असा आदेश देते की 15 दिवस किंवा ठराविक कालावधी जो काही मुदत देते जिल्हा मंच त्यानुसार जो काही प्रयोगशाळेकडे जो काही म्हणजे त्याच्यावर प्रयोग केले जाते, परीक्षण केलं जातं ते 15 दिवस किंवा अतिरिक्त जी काही मुदत दिली असेल त्या दिवसांमध्ये त्यांनी त्यांचा अहवाल पाठवून द्यायचा. कुठे? जिल्हा मंचाकडे. जिल्हा मंचाकडे जेव्हा अहवाल प्राप्त होतो त्यानंतर जिल्हा मंचाने त्याच्यावर योग्य तो निर्णय घ्यायचे आणि त्या अहवालाची प्रत दोन्ही पक्षकारांना द्यायची आणि त्यानुसार पुढची कार्यवाही करायची. समजा तक्रार अर्ज दाखल केल्यानंतर जो काही प्रयोगशाळेकडे जेव्हा वस्तू प्लस तो जे काही पाठवलेलं असतं ते नमुना पाठवला असतो त्याचा पृथक्करण जेव्हा होतं तो अहवाल जेव्हा येतो आपल्याकडे त्या अहवालावर जर कुणाचा वाद उपस्थित होत असेल म्हणजे तिथं कुणीतरी आक्षेप घेत असेल कुठला तर पक्षकार त्यावेळेस आक्षेप जेव्हा नोंदवतात त्यानंतर ज्याने आक्षेप घेतलाय त्याला तो आक्षेप लेखी स्वरूपात जिल्हा मंचाकडे सादर करावण्यास जिल्हा मंच सांगू शकते आणि त्यानुसार लेखी आक्षेप सादर करावा लागतो. त्यानंतर पुढची कार्यवाही जिल्हा मंच योग्य ते पद्धतीने करावी. परंतु जेव्हा आक्षेपच नसेल त्यावेळेस
मग जिल्हा मंच योग्य तो पुरावा सादर करून घेऊन, म्हणजे पुरावा आलेलाच असतो अहवाल सादर केल्यानंतर, त्यानुसार पुढची कार्यवाही करते. आता हे झालं वस्तू संदर्भात. सेवेसंदर्भात काय असेल, ज्या सेवेसंदर्भात पण सेम, जेव्हा सेवेसंदर्भातलं काही उणीवा असतील किंवा त्रुटी असतील आणि त्या संदर्भात काही वाद होत असतील, तर ते वाद जेव्हा उपस्थित केले जातात तेव्हा दुसऱ्या पक्षकाराला जर मान्य असेल ते वाद, तर मग तिथेच तो वाद दोन्ही पक्ष सामंजस्याने मिटवतील. परंतु जर वाद अमान्य असेल त्यावेळेस प्रश्न निर्माण होतो. त्यावेळेस योग्य तो पुरावा दोन्ही पक्षांकडून सादर करून घेऊन जिल्हा मंच त्यावर निवाडा करते. हे झालं सेवेसंदर्भातलं. तर जिल्हा मंचाला हे सगळं करत असताना त्यांनी नैसर्गिक न्याय तत्वांचं पालन करावं लागतं. नैसर्गिक न्याय तत्व म्हणजे प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिस, म्हणजे दोन्ही पक्षांचं म्हणणं ऐकून घ्यायचं आणि दोन्ही पक्षांचं म्हणणं ऐकून घेताना कुणावरही आर्बिट्ररी ऍक्शन घ्यायची नाही, पूर्ण विचारांती निर्णय घ्यायचे आणि कुठल्याही पद्धतीने तिथे बायस व्हायचं नाही, म्हणजे कुणा पक्षपातीपणा करायचं नाही. जिल्हा मंचाने निर्णय देत असताना दोन्ही पक्षांचं म्हणणं ऐकून घ्यायचंय आणि दोन्ही पक्षांचं म्हणणं ऐकून घेत असताना कोणत्याही प्रकारचा पक्षपातीपणा करायचा नाहीये. निपक्षपणे दोन्ही पक्षांचं ऐकून घेऊन त्याच्यावर निर्णय द्यायचा. तसंच जिल्हा मंचाला दावा चालवण्यासाठी दिवाणी आचारसंहिता जी आहे त्यानुसार दिवाणी न्यायालयाचे अधिकार प्राप्त होतात. म्हणजे काय दिवाणी न्यायालयाचे अधिकार म्हणजे काय, कुठल्याही साक्षीदाराला साक्ष काढून साक्षी समन्साठी कोर्टात बोलावून घेणे, शपथेवर जबाब घेण्याचा जिल्हा मंचाला अधिकार आहे. तसंच जे कुठले डॉक्युमेंट्स असतील ते प्रोड्यूस करण्यासाठी सांगून घेऊन ते डॉक्युमेंट्स आपल्याकडे सादर करून घेणे, मागणी पत्र केल्यानंतर प्रयोगशाळेकडून जो काही अहवाल आहे तो अहवाल लवकरात लवकर मिळवून घेणे आणि त्यानुसार पुढचं निवाडा देणे. तसंच जिल्हा मंच कमिशन नेमण्याचा पण जिल्हा मंचाला कमिशन नेमण्याचा सुद्धा अधिकार आहे आणि इतर कोणते ठरवून दिलेली जी काही इतर कामं आहेत किंवा इतर जी काही कार्य आहेत ती जिल्हा मंचाला पार पाडावीची आहे. तसंच जिल्हा मंचासमोर जी काही ही सगळी कारवाई चालते ती सगळी न्यायिक कारवाई समजण्यात येईल. तसंच त्यानंतर जिल्हा मंच जो काही दाव्याचा निवाडा करेल त्यानुसार पुढचं कार्यवाही जिल्हा मंचाला करायची आहे. हे झालं कलम 13 जिल्हा मंचाची कार्यपद्धती. पुढचं आहे कलम 14 जिल्हा मंचाचा निष्कर्ष. जेव्हा जिल्हा मंच पूर्णपणे त्यांची कार्यवाही राबवेल, म्हणजे कार्यपद्धती राबवल्यानंतर जे काही निष्कर्ष येईल तो निष्कर्ष पुढील गोष्टींबाबत असेल. एक तर त्यामध्ये वस्तूंमध्ये दोष निर्माण झालेले असतील असा अहवाल येईल किंवा दोष काही नसतील किंवा सेवेमध्ये काहीतरी उणीवा असतील किंवा सेवेमध्ये काही उणीवा नसतील. समजा सेवेमध्ये उणीवा असतील किंवा वस्तूंमध्ये दोष निर्माण झाले तर जिल्हा मंच पुढील पद्धतीने त्याच्यावर निर्णय किंवा आदेश देईल. कुठले निर्णय बघा, प्रयोगशाळेने जे काही दोष दाखवले त्या वस्तूमध्ये ते दोष दूर करून वस्तू देणे किंवा जर वस्तू खूपच खराब दर्जाची असेल तर पूर्णपणे वस्तू परत घ्यायची त्या विरुद्ध पक्षकाराने आणि ती परत नवीन वस्तू त्या ग्राहकाला देणे. वस्तूची किंमत पण द्या असं जिल्हा मंच विरुद्ध पक्षकाराला आदेश करू शकतं किंवा विरुद्ध पक्षकाराच्या निष्काळजीपणामुळे ग्राहकाला कोणता फटका बसला असेल त्यावेळेस सुद्धा ग्राहकाला नुकसान भरपाई म्हणून द्यावी असं विरुद्ध पक्षकाराला जिल्हा मंच हुकूम करू शकते. पुढचं आहे, जर कुठल्या सेवेमध्ये दोष दोष म्हणण्यापेक्षा आपल्याला उणीवा असं आपण म्हणू शकतो. जर सेवेमध्ये उणीवा जर निर्माण झालेल्या असतील तर त्या उणीवा दूर कराव्यात असा जिल्हा मंच त्या विरुद्ध पक्षकाराला आदेश देऊ शकतो. आणि जर कुठल्या अनुचित व्यापारी प्रथा किंवा बंधनात्मक व्यापारी प्रथा, प्रतिबंधित व्यापारी प्रथा जर जिल्हा मंचाने वापरलेल्या असतील तर त्या प्रथा पूर्णपणे दूर कराव्यात असा जिल्हा मंच आदेश देऊ शकतो. पुढचं आहे, त्यानंतर जिल्हा मंचचे अध्यक्ष आणि जे काही सदस्य आहेत त्या सर्वांनी एकाच वेळी बसून हे सगळं निर्णय द्यायचा आहे आणि निर्णय देत असताना जो काही जजमेंट असेल त्या जजमेंटच्या कॉपीवर प्रत्येकाने सही करणं गरजेचं आहे. तसंच जे काही त्यांच्यामध्ये वाद किंवा मतभेद उपस्थित झालेले असतील ते अन्य सदस्यांकडे पाठवायचे आणि त्यावर सर्व सदस्यांनी मिळून निर्णय द्यायचे, मेजॉरिटी म्हणतो ना आपण, त्यानुसार त्यांनी निर्णय द्यायचे. आणि शेवटचे कलम आहे जे अपीलचं कलम 15. कलम 15 काय सांगतं, जिल्हा मंचाने जो काही दिलेला आदेश आहे तो आदेश ज्या व्यक्तीला मान्य नसेल त्या व्यक्तीने पुढे त्याला अपील करण्याचा अधिकार आहे आणि तो अपील 30 दिवसांच्या आत, म्हणजे जिल्हा मंच ज्या दिवशी आदेश देईल तिथून 30 दिवसांच्या आत त्याने अपील करायचे. कुठे? राज्य आयोगाकडे.
आणि समजा 30 दिवसांच्या आत त्याला अपील करता येत नसेल तर आणि थोडासा जास्त विलंब लागला असेल तर जिल्हा मंचात तर तो जे काही कारण असेल योग्य कारण नमूद करून त्याने त्याचं अपील राज्य आयोगाकडे पाठवायचं आणि राज्य आयोग ते जर कारण जर चांगली असतील योग्य असेल ऐकून घेण्याची तर योग्य कारण ते ऐकून घेऊन राज्य आयोग त्याचा अपील त्यांच्याकडे म्हणजे दाखल करून घेईल. ओके, लक्षात आलंय? आहे स्टेट कमिशन म्हणजे त्याला आपण म्हणतो राज्य आयोग. तर राज्य आयोगामध्ये खालील व्यक्तींचा समावेश होतो. कोण कोण आहेत बघा. एक जे उच्च न्यायालयात ज्यांनी न्यायाधीश म्हणून काम केलेले अशी व्यक्ती किंवा उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून निवड होण्यास अशी पात्र व्यक्ती किंवा उच्च न्यायालयात जी विद्यमान काम करते न्यायमूर्ती म्हणून ती व्यक्ती राज्य आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करेल. इतर 2 सदस्य असतील. त्या 2 सदस्यांची पात्रता बघा. एक अर्थशास्त्र दुसरा कायदा, वाणिज्य, हिशोब, कारखानदारी, सामाजिक प्रशासन किंवा सामाजिक व्यवहार या संदर्भातल्या प्रश्नांची जाण त्या 2 सदस्यांना असणं गरजेचं आहे. आणि तसंच त्या सदस्यांकडे सचोटी, प्रामाणिकपणा, आदर्शपणा या गोष्टींची सुद्धा आवश्यकता आहे. त्या 2 सदस्यांपैकी एक सदस्य ही महिला असणं गरजेचं आहे. तर या सदस्यांची व अध्यक्षांची नियुक्ती कोण करतं बघा. या सदस्यांची नियुक्ती करत असताना राज्य आयोगाचे जे कोणी अध्यक्ष आहेत ते या समितीचे अध्यक्ष म्हणून काम पाहतील. तसंच राज्य शासनाचे विधी खात्याचे सचिव या समितीचे सदस्य म्हणून काम पाहतील आणि राज्य शासनाचे ग्राहक खात्याचे सचिव या समितीचे सदस्य म्हणून काम पाहतील. हे सदस्य जे समितीतील 3 सदस्य आहेत ही समिती त्यांचा निर्णय राज्य सरकारकडे पाठवते आणि राज्य सरकार त्यानुसार त्या सदस्यांची आणि अध्यक्षांची नियुक्ती करते. त्यांचं वेतन, भत्ते, मानधन हे सर्व राज्य सरकार ठरवतं. म्हणजे राज्य आयोगामधील जे कोणी सदस्य आहेत आणि अध्यक्ष आहेत त्यांचं वेतन, भत्ते आणि मानधन हे राज्य सरकार ठरवते. तसंच त्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा असणार आहे. 67 वर्षे किंवा 5 वर्षे जो कुठला कालावधी आधी संपेल त्या कालावधीनुसार राज्य आयोगाचे सदस्यांनी त्यांचं काम करायचं. समजा एखादा सदस्य 62व्या वर्षी किंवा 61व्या वर्षी अपॉइंट झाला तर तिथून त्याला फक्त 5 वर्षांचा कालावधी मिळणार आहे, काम पाहता येईल. समजा एखादा सदस्य 57 किंवा 58व्या वर्षी त्याची नियुक्ती झाली तर तिथून फक्त त्याला 5 वर्ष म्हणजे 63व्या वर्षी त्याला त्या पदावरून पाय उतार त्या व्यक्तीने होणं गरजेचं आहे. आणि पुढचं आहे राज्य आयोगाचे अधिकार क्षेत्र, कलम 17. तर कलम 17 काय सांगतं बघा. राज्य आयोगाकडे पैशांच्या स्वरूपातलं अधिकार क्षेत्र काय आहे. वस्तूचं किंवा सेवेचं मूल्य 20 लाखांपेक्षा जास्त आहे परंतु 1 कोटींपेक्षा कमी आहे. त्याच वेळेस तक्रारदार हा तक्रार अर्ज आपल्याला राज्य आयोगाकडे दाखल करता येईल, अन्यथा दाखल करता येत नाही. 20 लाखांपेक्षा जास्त त्या वस्तूचे किंवा सेवेचे मूल्य असणं गरजेचं आहे. तसंच 1 कोटींपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. म्हणजे 2 क्लॉजेस आहेत इथं, 20 लाखांपेक्षा जास्त आणि 1 कोटींपेक्षा कमी, तरच राज्य आयोग त्याचा तक्रार अर्ज दाखल करून घेईल. तसंच कुठला वाद उपस्थित झाला असेल म्हणजे वस्तू किंवा सेवे संदर्भातला आणि विरुद्ध पक्षकार वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतील तर त्यावेळेस जसं मी आधी सांगितलं ए हा सोलापूरचा व्यक्ती आणि बी हा मुंबईचा व्यक्ती आणि वस्तूचं किंवा सेवेचं मूल्य आहे 20 लाखांपेक्षा अधिक आणि ए या व्यक्तीने बी या व्यक्तीकडून म्हणजे मुंबईमध्ये जाऊन जर वस्तू किंवा सेवा तिथून काहीतरी खरेदी केली असेल किंवा भाड्याने घेतली असेल आणि त्या संदर्भात काहीतरी वाद उपस्थित होत असेल तर त्यावेळेस वाद उपस्थित झाल्यानंतर त्या व्यक्तीला एकतर मुंबईमध्ये दावा दाखल करता येईल किंवा सोलापुरात येऊन इथं ग्राहक जिल्हा मंचाकडे तो तक्रार अर्ज दाखल करू शकतो. परंतु जिथे वाद उपस्थित झालेला नाही किंवा ज्या ठिकाणी वादाचा काहीच प्रश्न निर्माण झाला नव्हता जसं पुणे या ठिकाणी पुण्यात काही घडलंय का नक्कीच नाही. 2 व्यक्ती ए सोलापूरचे बी व्यक्ती मुंबईचे आणि वाद उपस्थित झाले बी मुंबईमध्ये तर पुणे येथे कार्यक्षेत्र नसताना दोन्ही व्यक्तींनी पुणे या ठिकाणी तक्रार अर्ज दाखल करता येते असं त्याचं थोडक्यात मत म्हणजे जिल्हा ही क्लॉज तसं सांगतात की जिथे काही घटनाच घडली नाही त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचा तक्रार अर्ज दाखल करता येत नाही. आता हे झालं अधिकार क्षेत्रासंदर्भातलं हे झालं अधिकार क्षेत्र झालं. आता पुढची कार्यपद्धती कलम 18
जी जिल्हा मंचाला तक्रार अर्ज करण्याची जी काही कार्यपद्धती आहे, तक्रार अर्ज पुन्हा दाखल करता येते आणि त्यानंतर जिल्हा मंचाचा जो काही निष्कर्ष आहे तेच सगळे क्लॉजेस इथे आहेत. म्हणजे राज्य आयोगाने तीच कार्यपद्धती अनुसरायची. कलम 18 राज्य आयोगाची कार्यपद्धती, कलम 12, 13, 14 जे जिल्हा मंचाला अप्लिकेबल आहे तेच राज्य आयोगाला पण अप्लिकेबल आहे. म्हणजे तक्रार अर्ज पुन्हा पुन्हा दाखल करता येतील. ग्राहक किंवा ग्राहकांचे वारस किंवा एक किंवा एकापेक्षा जास्त जर ग्राहक असतील आणि त्यांचा समान हितसंबंध असेल तर ती व्यक्ती किंवा स्वतः केंद्र सरकार किंवा राज्य सरकार. आणि त्याच्या पुढचं आहे कार्यपद्धती तशीच वस्तू किंवा सेवेसंदर्भात काही दोष निर्माण झाले असतील, वस्तू संदर्भात दोष असतात आणि सेवेसंदर्भात उणिवा असतात, उणिवा किंवा त्रुटी, तर त्या ज्याला तक्रार करायची आहे त्या व्यक्तींनी तक्रार दाखल करावी राज्य आयोगाकडे. आणि जर तक्रार दाखल केल्यानंतर पुढच्या व्यक्तीला विरुद्ध पक्षकाराला 30 दिवसांचा कालावधी मिळतो, अतिरिक्त 15 दिवसांचा कालावधी मिळतो लेखी म्हणणे सादर करण्यासाठी. जर लेखी म्हणणे त्यांनी वेळेत सादर केलं तर पुढच्या कारवाईनुसार राज्य त्याचा आदेश देईल. जर आणि लेखी म्हणणं दाखल करण्याआधीच त्यांना वाद मान्य असेल म्हणजे विरुद्ध पक्षकाराला, तर सामंजस्याने तो वाद मिटवण्याचा प्रयत्न जिल्हा मंच करेल. आणि त्यानंतर आहे पुढचं क्लॉज, जर वाद मान्य नसेल तर वस्तू ही प्रयोगशाळेकडे परीक्षणासाठी पाठवण्यात येईल आणि राज्य आयोग हे त्यांना अहवाल सादर करण्यासाठी मुदत देईल. मुदतीत त्यांनी त्यांचा अहवाल सादर करणं गरजेचं आहे. त्यानंतर जो काही अहवाल प्राप्त होतो प्रयोगशाळेकडून तो अहवाल दोन्ही पक्षकारांना वाचण्यासाठी किंवा त्यांना दिली जाते, ती प्रत दिली जाते आणि त्या प्रतीनुसार जर कोणाला आक्षेप असेल तर तो आक्षेप लेखी स्वरूपात त्यांनी राज्य आयोगाकडे द्यायचा आणि त्यानंतर जर लेखी आक्षेप असतील तरच पुढची कार्यवाही होईल. जर लेखी आक्षेप नसतील तर राज्य आयोग हे त्यानुसार निवाडा करेल. हे झालं वस्तू संदर्भात. सेवेसंदर्भात पण सेम, जर काही सेवेसंदर्भात काही त्रुटी असतील किंवा उणिवा असतील तर त्या त्रुटी जर मान्य असेल विरुद्ध पक्षकाराला तर वाद सामंजस्याने मिटवण्याचा प्रयत्न केला जातो. पण वाद अमान्य असेल तर पुढचा पुरावा दोन्ही पक्षकारांकडे घेऊन तो जो काही वाद आहे त्याच्यावर निर्णय राज्य आयोग देईल. पुढचं आहे राज्य आयोगाला पण दिवाणी न्यायालयाचे अधिकार आहेत. म्हणजे साक्षीदारांना साक्षी समन्स काढणे, त्यांचा साक्ष किंवा त्यांचा काही जो काही पुरावा आहे, त्यांचा जो काही जबाब आहे तो शक्तेवर घेणे, तसंच कमिशन नेमणे, प्रयोगशाळेकडे अहवाल पाठवण्याचा हुकूम देणे किंवा त्यांच्याकडून अहवाल प्राप्त करून घेण्याचा हुकूम देणे, या सर्व गोष्टींचा त्यांना अधिकार आहेत. तसंच राज्य आयोगासमोर चालवलेली सर्व कारवाई ही न्यायिक कारवाई समजण्यात येईल आणि राज्य आयोग जो काही निर्णय देईल तो निर्णय जर एखाद्या पक्षकाराला मान्य नसेल तो मान्य नसलेल्या पक्षकाराने त्याला अपील करण्याचं त्याला मुभा आहे आणि ते अपील किती दिवसात सादर करायचं त्यांनी 30 दिवसांच्या आत त्यांनी राष्ट्रीय आयोगाकडे त्याचं पुढचं अपील दाखल करायचं आहे. आणि 30 दिवसात त्याला जर दाखल करता आलं नाही काही कारणामुळे, जर तो आजारी असेल किंवा बिझनेस टूरसाठी गेला असेल बाहेर देशांमध्ये किंवा वेगवेगळ्या कारणांमुळे काहीतरी त्याला दाखल करता आलं नाही तर योग्य कारण असतील तर राष्ट्रीय आयोग त्याचं अपील दाखल करून घेईल, अन्यथा दाखल करून घेणार नाही. आणि तिसरं तक्रार निवारण माध्यम राष्ट्रीय आयोग. तर राष्ट्रीय आयोगामध्ये काय बघा, राष्ट्रीय आयोगाची रचना कशी आहे तर राष्ट्रीय आयोगामध्ये जे कोणी अध्यक्ष असतील ते सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश तरी असतील किंवा सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून त्याची निवडून येण्यास त्याची पात्रता आहे किंवा ज्या व्यक्तींनी सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे अशा व्यक्तींची निवड अध्यक्ष म्हणून करण्यात येईल. आणखी इथे 4 सदस्य असणार. जिल्हा मंचामध्ये 3 सदस्य होते, एकूण राज्य आयोगामध्ये 3 सदस्य होते, पण इथे एकूण 5 सदस्य आहेत. त्यापैकी 4 सदस्यांना पुढील गोष्टींचं ज्ञान असणं गरजेचं आहे. ते ज्ञान कोणकोणत्या गोष्टींचं आहे बघा, अर्थशास्त्र, कायदा, वाणिज्य, हिशोब, कारखानदारी, सामाजिक व्यवहार किंवा प्रशासन या संदर्भातलं त्यांना ज्ञान असणं गरजेचं आहे. तसंच त्यांचा अनुभव त्या प्रश्नांची जाण असणं गरजेचं आहे. तसंच त्यांची हातोटी असणं गरजेचं आहे तो प्रश्न निकाली काढण्यासाठी. तसंच या 4 सदस्यांपैकी एक सदस्य ही महिला असणं गरजेचं आहे. त्यांचा सर्व कालावधी किंवा त्यांचं वेतन किंवा मानधन हे केंद्र सरकार ठरवेल तसं असणार आहे. तसंच त्यांना जर राजीनामा कुणाला द्यायचा असेल तर तो राजीनामा
व्यवस्थितपणे जे काही पद्धतीनुसार त्यांना सादर करावे लागेल आणि जर मान्य केला केंद्र सरकारने तरच त्यांना त्यांच्या पदावरून त्यांचा राजीनामा मान्य केल्यानंतरच त्यांना पदावरून पायउतार करण्याचा चान्स असेल. तर अधिकार क्षेत्र बघा पुढचं, राष्ट्रीय आयोगाचे अधिकार क्षेत्र काय? ज्या वस्तूचे किंवा सेवेचे मूल्य हे 1 कोटींपेक्षा जास्त आहे त्याच वेळेस राष्ट्रीय आयोगाकडे आपल्याला तक्रार अर्ज दाखल करते. हे ओरिजिनल ज्युरिस्डिक्शन झालं, म्हणजे 1 कोटींपेक्षा जास्त जर वस्तूचे किंवा सेवेचे मूल्य असेल आणि त्याबाबत काही वाद असेल तर तुम्हाला राष्ट्रीय आयोगाकडे तक्रार अर्ज दाखल करता येईल किंवा अपील जर असेल तरी ते अपील आपल्याला दाखल करण्याचा अधिकार आहे, कारण अपीलचं सेक्शनच तसं सांगतो. तर राष्ट्रीय आयोगाने सुद्धा त्यांचं जे काही अधिकार क्षेत्र आहे त्यानुसार त्यांची कार्यवाही पार पाडायची. जिल्हा मंचाला जे काही अधिकार होते किंवा जी कार्यपद्धती होती तीच कार्यपद्धती राष्ट्रीय आयोगाला सुद्धा अप्लिकेबल आहे. म्हणजेच ते वस्तू किंवा सेवेसंदर्भातले दोष असतील किंवा सेवेसंदर्भातल्या त्रुटी असतील त्या दाखल करून घेणे आणि त्यांच्यावर प्रयोगशाळेकडे त्या वस्तू पाठवणे, नमुना वस्तू डिपॉझिट रक्कम करून घेणे आणि ती डिपॉझिट रक्कम तसेच नमुना वस्तू ही पाठवून देणे आणि त्यानंतर अहवाल मागून घेणे, अहवालानुसार पुढची कार्यवाही करणे आणि हुकूम देणे. आणि सेवेसंदर्भात पण सेम असणार आहे, अप्लिकेबल तशाच असणार. म्हणजे सेवेसंदर्भात काही त्रुटी असतील किंवा उणीवा असतील तर त्या त्रुटी किंवा उणीवा जर मान्य असतील तर तिथेच वाद मिटवण्याचा प्रयत्न केला जातो. पण वाद जर मान्य नसेल तर दोन्ही पक्षकारांकडून योग्य तो पुरावा सादर करून घेण्यात येईल आणि त्यानुसार राष्ट्रीय आयोग त्यांचा निर्णय किंवा निवाडा देईल. आणि इथून अपील आहे शेवटचं, सर्वोच्च न्यायालयाकडे आपल्याला राष्ट्रीय आयोगाकडून आपल्याला अपील दाखल करता येईल. समजा राष्ट्रीय आयोगाने त्यांचा निर्णय दिला परंतु एखाद्या पक्षकाराला जर तो निर्णय मान्य नसेल तर 30 दिवसांच्या आत त्या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयाकडे त्याचं अपील दाखल करायचं आहे. आणि जर 30 दिवसांच्या आत त्याला काही कारणांमुळे दाखल करता आलं नाही तर योग्य ती कारणे नमूद करून 30 दिवसानंतरही त्याला अपील सर्वोच्च न्यायालयाकडे अपील दाखल करण्याचा अधिकार